कॉर्न आपण शिजवून घेतलेले आहे थोडीशी मीठ टाकून. तुम्ही न शिजवता असे डायरेक्ट पण घेऊ शकता. 5 मिनिट छान भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं बटर, लाल तिखट, मीठ, हळद, थोडंसं हिंग आणि चाट मसाला घेतलेला आहे आपण. चटपटा कॉर्न तयार आहे. खूप छान टेस्टी चटपटा कॉर्न तयार आहे. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.